ही जी अही नकुल कविता आहे याचं त्यांनी नकुलाचं आणि अही म्हणजे साप आणि मुंगुसाचं वर्णन इतकं अप्रतिम केले, त्या झुंजेचं वर्णन इतकं अप्रतिम केलंय, शब्द शब्द अप्रतिम आहे. ते मी सादर करेन. ओटीत विखारी वातावरणी याग, ओटीत विखारी वातावरणी याग, आवडसे घालित आला मंत्र नाग, मधुनीच उभारी फणा करी फुटकार, हे ज्वाला मुखिना काय अचानक जाग, कधी लवच कपाटे खटकाचे लवलवते, कधी वज्र धरेवर गगनातून कड करते, कधी गर्भ रेशमी पोत मध्ये जरतार, प्रमदेचे मादक वस्त्र जळू सळसळते, मार्गावर याच्या लवत तृणाची पाती, पर्णांवर सुमने मोडून माना पडती, थरथरती झुडपे हादरती नववेली, छग गुलाम सारे या सम्राटा बुडती, चालला पुढे तो काय ऐट आनंद, अग्नीचा ओघळ ओघळ तो जणू बंद, टाकली अवाने कट्यार वाकनकाची, चालली बळींचा वेद घेत ही रुंद, वा तांडव करता सोम प्राशनी कादी, रक्तात नाहरी शिरमुंडावळ झाली, थया नाचता दगड्यांवर प्रेताच्या, ते कंकण निकडून पडले भूवर खाली, चालला पुढे तो लचकत मुरडत मान, अवतरे मूर्तिमान मल्हारातील दान, चांचल्य विजेचे दर्याचे गांभीर्य, चालला मृत्यूचा मान करीच महान, हा थांब कुणाची जाळी मध्येचा हुल, अंगार कणापरी नयन कुणाचे लाल, हा रक्त ओठते ध्वजा जळू रक्ताच्या, रे नकुल आला देख नकुल, रे नकुल आला देख नकुल, तब कलाच जागी सर्प घालुनी वळसा, रिपू समोर येता सोडून अन आडोसा, भूमी समारुनी मागे तीव्र तडाखा, घे फणाव वारुनी मरणाचा दानोसा, पडलीच उडी की तडितेचा आघात, उल्के परी कल्पत कण्यात घुसले दात, विळख्यावर विळखे कसून चढली सर्प, हुंफाट करी पिशा परी द्वेषात, रणकाय भयानक लोळे याव जळात, आदळती वळती यावळती क्रोधात, जणू जिंकायाशी गगनाचे स्वामित्व, आषाढ गगनाशी झुंजे वादळवात, क्षणी धुळीत गेली वाहत विषधार, शतखंडित झाले ते गर्वोन्नत मूळ, विच्छिन्न तनूतुनी उपसुनी काढुनी दात, वाऱ्या परी गेला नकुलवनातुनी दूर, वाऱ्या परी गेला नकुलवनातुनी दूर, संग्राम सरे रक्ताचे ओघळ जाती, आनंदे नाती त्यात तृणाची पाती, पिंजून कापसा परी पडे तो नाग, ते खंड गिळाया चमले कीटक भोवती, ते खंड गिळाया चमले कीटक भोवती.